सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ऍक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। सुप्रीम कोर्टाची परवानगी नसताना जिल्ह्यात भरमसाठ वृक्षतोड होत आहे। याला सर्वस्वी जबाबदार वन विभाग असल्याचा आरोप मनसे नेते परशुराम उपरकर यांनी केला। पाहुयात काय म्हणाले परशुराम उपरकर। उपवन संरक्षक सन्माननीय चव्हाण यांना आज भेटून दोन तीन विषय होते। त्या विषयामध्ये एक तर विषय मुंबई गोवा महामार्गावरील वृक्षतोड जी वनसंज्ञेत झालेली आहे, ती वृक्षतोड सुप्रीम कोर्टाचा उल्लंघन करून वनोत्तर कामं केलेली आहे। याबाबत जाब विचारला तर ते आम्ही लिगलकडे त्याची मागणी मागतो। कारण जरी शासनाचा GR 2016चा आहे की असे लिनन प्रोजेक्टसाठी परवानगीची गरज नाही स्टेज 2ची, पण त्यानंतर वन संज्ञेमध्ये असलेल्या जमिनीमध्ये कोणती कामं करताना वनोत्तर कामं आणि वन संज्ञेच्या बाबतीत सुप्रीम कोर्टात विषय पेंडिंग आहे, त्यामुळे ते एक मागणी केलेली। दुसरी आपल्या असलेल्या कळणेमध्ये कळणेमध्ये जो विषय झाला त्या विषयामध्ये कंप्लेंट दाखल करण्याबाबत आणि वनाचं उल्लंघन जे केलेलं आहे त्याची माहिती मागितली। त्यांनी गुन्हा दाखल करायला सांगितलं आहे, पण त्यामध्ये 180च्या कायद्यानुसार असलेले यंत्र जप्त करण्याची गरज आहे। ते यंत्र अजून जप्त केले ते आम्ही माहिती घेऊन सांगतो बोलले। त्याचप्रमाणे रेडी कन्याळमध्ये CRZ लागून असलेली वृक्ष तोड केलेली आहे आणि CRZच्या लागून असलेली मातीचं उत्खनन केलेलं आहे आणि ते CRZचं उल्लंघन झालं आहे। याबाबत मी पर्यावरण विभागाला पण तक्रार केलेली आहे आणि यांच्याकडे पण तक्रार केलेली आहे। याचा पण अहवाल ते लवकरात लवकर देतो असं म्हटलं आहे। आज वन विभाग किंवा जिल्हाधिकारी AC च्या खुर्चीमध्ये बसून 41 झाडं लावणार म्हणून सांगतात, पण जिल्ह्यातली वनं कमी करायला वन विभागच कारणीभूत आहे। ते जिल्हाधिकारी त्याच्याकडे बघत नाही। त्यांचा शासनाचा कार्यक्रम ओळखणे, ती झाडं जगली किती आणि झाडांची मेली किती, वृक्षतोड झाली किती, याच्याकडे बघत नाहीत। खऱ्या अर्थाने वृक्षतोड वन विभागाचे आशीर्वादाने चालू आहे। हाही विषय त्यांच्याकडे आम्ही आज सांगण्यात आला। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह YouTube चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।